मोर्णा विभागातून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. मोर्णा विभागाची वाघीण आणि क्रीडा क्षेत्रातील नागिन म्हणून जिच्याकडे पाहिलं जातं, जिच्यामुळे पाटण तालुका महाराष्ट्र राज्यात क्रीडा क्षेत्रात गौरविला जातो, त्या पाटण तालुक्यातील मोर्णा विभागातील वरेकर वाडीतील सुजाण नागरिक श्री संजय वरेकर यांची सुकन्या कुमारी कल्याणी वरेकर हिच्या दैदिप्यमान यशाबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत आहे. एवढ्या बालवयात महाराष्ट्र राज्याचे हॉलीबॉल संघाचे कर्णधारपद भूषविण्याचा सन्मान प्राप्त झाल्यामुळे मुलींना कमी लेखणाऱ्या पालकांच्या व त्या विचारश्रेणीच्या सर्वांच्याच डोळ्यात अंजन घातल्यासारखे झाले असून, किमान माझ्या मुलीला जर मी अशी संधी दिल्यास माझी सुद्धा मुलगी अशाच प्रकारे दैदिप्यमान यश प्राप्त केल्याशिवाय राहणार नाही असा आत्मविश्वास प्रत्येक पालकांच्या मनात निर्माण झाला आहे. असं म्हटल्यास वावगे ठरणार नाही असे मत मुलाखतीदरम्यान BRSPचे अध्यक्ष व आरोग्यताचे पत्रकार माननीय अनिल माने यांनी व्यक्त केले. मुलींना संधी दिल्यास मुली काय करू शकतील, हे त्यांना संधी द्यावं तर तुम्हाला करून दाखवते. तुम्ही त्यांना घरात ठेवलं तर काहीच नाही. कल्याणी ही माझी पुतणी, पहिल्यापासूनच ती शहरात राहिल्यामुळे एक चांगल्या विटामत हायस्कूलमध्ये तिचं शिक्षण चालू होतं. त्याचबरोबर शिक्षण करत असताना तिच्यातले जे तिचे क्रीडा शिक्षक आहेत त्यांनी तिचे खेळाचे नैपुण्य बघितलं, या हॉलीबॉल या खेळामध्ये तिचं नैपुण्य बघितल्यानंतर तिला त्या हॉलीबॉलच्या संघ ह्याच्यामध्ये खेळामध्ये तिला प्रोत्साहित केलं. तिच्या आईवडिलांनी तिला त्यासाठी सपोर्ट केला, तिच्या चुलत्याने तिला सपोर्ट केला, आजोबांनी सपोर्ट केला तिला. आणि असं करत असताना त्या विटामाता हायस्कूलच्या संघाची ती खेळाडू झाली. खेळाडू होता होता विटामाता हायस्कूल संघाची कर्णधार, कराड तालुक्याची कर्णधार, त्याच्यानंतर सातारा जिल्ह्याची कर्णधार, अशा यशाच्या उत्तुंग पायऱ्या ती चढत गेली आणि आज महाराष्ट्राची कर्णधार झालेली आहे. या सर्व तिच्या गोष्टीबद्दल आम्हा वरेकर कुटुंबियांना तिचा सार्थ अभिमान आहे. इथून पुढे तिनं असंच यश मिळवावं, जिथं कुठं शक्य होईल तिथे त्यांना आम्ही सहकार्य करू. धन्यवाद सर.